ह्या आपल्या सगळ्या नवीन पॅकेजिंग आहे बघा. घावणे पीठ, मोदक पीठ, हळद काही असू देत, या कोकम आमसूल, त्यानंतर तूपसुद्धा असू देत, ह्या सगळ्या नवीन पॅकेजिंग केलेलं असं आहे बघा. आणि इथे ना त्याचं FSSAI नंबरसुद्धा टाकलेलो असा, म्हणजे जो रजिस्टर नव्हतो ना आपलं, तो टाकल्यामुळे ह्या नवीन सगळ्या डिझाईन बदलून पुन्हा एकदा परत एकदा नवीन केलेला असा. इथे पण तुम्ही बघू शकता पूर्ण बॉक्स भरलेलो असा, सगळे प्रोडक्ट आतमध्ये, हे शेंगदाणे वगैरे जे असा, ही ताक मिरची, हे काय काय उडीद वगैरे असतात आतमध्ये, खूप काय काय असा त्याच्यामध्ये जे तुम्ही आपल्या गावठीवरून मागवतास. त्यानंतर इकडे सुद्धा असं आहे बघा. हे सगळ्या प्रोडक्शन आहे ना ह्या ऑल ओव्हर इंडियामध्ये आपण होम डिलेवरी देतो. आणि ह्या काम कोण करता? ह्या काम आपलं गावठी ब्रँड करता. आणि ह्या ब्रँडवर म्हणजे आपल्या गावठीवर ना रिपीट कस्टमर भरपूर असत. आणि रिपीट कस्टमर कधी येतं? जेव्हा प्रोडक्टची आपल्या क्वालिटी असताना त्यावेळीच रिपीट कस्टमर येतात. तुमका जर माहिती नसत ह्याबद्दल की ह्या काय असा, तर तुम्ही खाली दिलेला नंबर आणा, त्यावर व्हॉट्सअप करू शकतास आणि तुम्ही चेक करू शकतास की तुमच्यापर्यंत काय काय पोचू शकता, आपल्याकडे काय काय प्रोडक्ट असतात, त्याची प्राईस काय आहे, सगळा तुमका त्या नंबरवर तुम्ही मेसेज केल्यानंतर बघू शकतास. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की आपले हे जे प्रोडक्ट असतात ना, हे परदेशात सुद्धा जातात. आणि परदेशात गेल्यानंतर थोडासा आपल्याला लिगली राहायचं लागतं. त्यामुळे जो FSSAI नंबर असा, म्हणजे फूड अँड ड्रग्सचा नंबर, तो सुद्धा आपलं रजिस्टर केलेलो असा. सो तुमका पण ह्यावरून काय ऑर्डर करूची असत ना, होम डिलेवरी ऑर्डर तुमका मिळतील. या फक्त तुम्ही खाली गेलेलो नंबर आणा, त्यावर व्हॉट्सअप एकदा मेसेज करा, त्यानंतर तुमका लिंक येत, त्या लिंकवर क्लिक करा तुम्ही, आणि नंतर मग तुम्ही त्यातले सिलेक्ट करून प्लेस ऑर्डर करा. मग माका समजतला काय हव्या तुमका आता, आणि मी तुमका परत पाठवून देतले कुरिअरने होम डिलेवरी. आजच ऑर्डर करा.